हाय मित्रांनो, आज मी आंबाड्याचं लोणचं बनवणार आहे. चला बघूया. आंबाड्याचे टोक व साल काढून आंबाड्याचे बारीक तुकडे करून घ्या. मग आंबाडे आणि मीठ अशा थरांवर थर भरायचे. आता ते सगळं छान मिसळून एका डब्यात 1 आठवडा ते 15 दिवस ठेवायचे. दुसरीकडे कढई गरम करायला ठेवा. तापलेल्या कढईत 2-3 चमचे तेल टाकून 2 चमचे हिंग, 2 चमचे राई आणि लोणच्याचा मसाला आवडीचा ब्रंचा घ्यायचा. छान परतून घ्यायचं. मग त्यात बारीक कापलेले आंबाडे टाकून सगळं छान मिसळायचं. जर लोणचं जास्त पातळ हवं असेल तर छोट्या भांड्यात पाणी उकळून त्यात थोडं मीठ टाका आणि ते उकळलेलं पाणी लोणच्यात घाला. तर बघा, आपलं आंबाड्याचं लोणचं तयार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.